आहोत क्रिस्पी कॉर्न पकोडा। चला तर मग करायला सुरुवात करूया। क्रिस्पी कॉर्न पकोडा करायला लागणारे साहित्य: स्वीट कॉर्न घेतले आहेत बॉईल करून 1 कप बेसन, 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 1 कांदा बारीक चिरून घेतला आहे, हळद अर्धा चम्मच, 1 चम्मच मीठ, अर्धा चम्मच लाल तिखट पावडर, 3 मिरच्या बारीक कापून घेतलेला आहे, कोथिंबीर। आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे। एकच राऊंड फिरवायचा आहे, जास्त बारीक नाही वाटायचंय। वाटून घ्यायचंय कारण ते तेलामध्ये फुटू शकतात जर अख्खे ठेवले तर। मिक्स करून घ्यायचं। आता थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे। तेल तापले, आता आपल्याला तळून घ्यायचं आहे। ही झटकेपट बनू शकते आणि एकदम सोपी रेसिपी आहे आणि पावसात ही पकोडा खायला खूप मजा येईल। आणि ही अशी रेसिपी आहे जी की लहान पोरांपासून मोठ्या लोकांना सर्वांना आवडेल। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका। आणि कॉर्न पकोडा तुम्ही हिरव्या चटणी बरोबर आणि टोमॅटो केचप बरोबर एन्जॉय करू शकता। थँक्यू सो मच फॉर वॉचिंग।